तुम्ही सगळ्यांनीच युद्ध ऐकलं असेल, वाचलं असेल आणि काही जणांनी तर पाहिलं सुद्धा असेल. आज जे मी युद्ध सांगणार आहे ना, ते थोडं वेगळंच आहे. ऐकायचं आहे का कसं? ऐका. कविता अज्ञानाविरुद्ध युद्ध. कवयित्री शीतल खंडागळे. आज ग्रामशाळेमध्ये मी एक युद्ध पाहिलं. आज ग्रामशाळेमध्ये मी एक युद्ध पाहिलं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुन्हा रणांगणात धाडलं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुन्हा रणांगणात धाडलं. चल म्हणे घे तलवार, पाड मुर्दे अज्ञानाचे. चल म्हणे घे तलवार, पाड मुर्दे अज्ञानाचे. तू ही लेका पाहिले असतील कंदील मोडक्या झोपडीचे. तू ही लेका पाहिले असतील कंदील मोडक्या झोपडीचे. बाप बघ तुझा कसा राब राब राबतोय. बाप बघ तुझा कसा राब राब राबतोय. तू 4 अक्षर शिकावी म्हणून पै पै साठवतोय. जरा बारकाईने बघ एक एक थेंब त्याच्या घामाचा. जरा बारकाईने बघ एक एक थेंब त्याच्या घामाचा. आता तरी कळला ना रे काय अर्थ आहे शिक्षणाचा. उचल तो पेन आणि कर चालू लिहायला. उचल तो पेन आणि कर चालू लिहायला. मोडक्या तोडक्या भाषेत का होईना शिक रे वाचायला. श्रीमंतांची लेकरं बघ कशी चंद्रावर चालली. श्रीमंतांची लेकरं बघ कशी चंद्रावर चालली. गरिबांनी मुकाट्यानं धरतीची नाळ जोडली. अहो गरिबांनी मुकाट्यानं धरतीची नाळ जोडली. वेळ आली उठ आता वाच पुस्तक धडाधडा. वेळ आली उठ आता वाच पुस्तक धडाधडा. तूच म्हण आता बाबा तुझ्या नशिबाचा पाडा. तूच आता म्हण बाबा तुझ्या नशिबाचा पाडा. आज घेतला पेन तर उद्या हातात असेल निर्णय. आज घेतला पेन तर उद्या हातात असेल निर्णय. ज्ञानाचं बळ मिळालं की बदलतोच आयुष्याचा नियम. अरे ज्ञानाचं बळ मिळालं की बदलतोच आयुष्याचा नियम. म्हणून ऐक रे वेड्या वेळ दौडू नकोस. म्हणून ऐक रे वेड्या वेळ दौडू नकोस. मराठी शाळेतूनच निघतो बघ जग बदलवणारा माणूस. मराठी शाळेतूनच निघतो बघ जग बदलवणारा माणूस. शिक्षणाशिवाय इज्जत ना कामधंदा मिळतो. शिक्षणाशिवाय इज्जत ना कामधंदा मिळतो. पुस्तकाच्या पानातूनच माणसातला माणूस घडतो. अरे पुस्तकाच्या पानातूनच माणसातला माणूस घडतो. गुरु असला सेनापती तरी सैनिक तुलाच व्हायचंय. गुरु असला सेनापती तरी सैनिक तुलाच व्हायचंय. विजय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुला लढायचंय. विजय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुला लढायचंय. पेन तुझं शस्त्र तर पुस्तक तुझी ढाल. पेन तुझं शस्त्र तर पुस्तक तुझी ढाल. शिक्षणाच्या या लढ्यात हेच करतील कमाल. अरे शिक्षणाच्या लढ्यात हेच करतील कमाल. रक्ताचं जरी पाणी झालं तरी तुला लढायचं. रक्ताचं जरी पाणी झालं तरीही तुला लढायचंय. शिक्षणाचा झेंडा मात्र फडकवूनच तू मरायचंय. शिक्षणाचा झेंडा मात्र फडकवूनच तू मरायचंय.